आम्ही जुरामेक दिला होता बांबोलीचा गुरीस. अविनाश सारको बरो दीस मोग येतो पण म्हाका एक सांग कसा जाऊन कोण तुका मेवला असं नाही ना. लावरा come on. हाय लावरा. हाय अनिश. या. अरे हा? काका कशें गमले अरे मध्ये? अरे अनिश आणि कानन ही सदांच ताच्या तोंडात नाव असतात. केन्ना केन्नाय तो म्हजें नाव विसरता पूण तुमची न्हय. अविनाश हा? अनिश मेवलो उरला तो आनंद. तो केन्ना मेवतलो म्हाका. लावरा आज ना फाल्यां जरून मेवतलो. तीन ग्रेक कितू ग्रेक आहे कितू साधू आहे कितू मॅथ्यू आहे ऍड्रेस सगळं थोडं आणि तुला नाव केस केस नाव आहे कारण स्टोन राईस फ्राय एक चिकन बिकन नाव आहे त्याला ते केलं पण